स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचन मध्ये। आज मी बनवणार आहे मेथीचा पराठा। हा मेथीचा पराठा कसा करायचा ते आता मी तुम्हाला दाखवते। मेथीचा पराठा, गरमागरम मेथीचा पराठा, पौष्टिक असा हा मेथीचा पराठा, सर्वांना नक्कीच आवडेल असा हा मेथीचा पराठा। मेथीचा पराठा करण्यासाठी मी 1 बोल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी चण्याचं पीठ, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडेसे तीळ अंदाजे 2 चमचे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि 2 चमचे मी लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे। ह्याच्यात मी 3 मिरच्या घेतलेल्या होत्या, 1 चमचा लाल तिखट घेतलाय, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे। 2 चमचे मी दही घेणार आहे आणि 1 बारीक मेथीची जुडी मी अशी धुवून ठेवलेली आहे। गव्हाचं पीठ सर्वात प्रथम आपल्याला परातीमध्ये घ्यायचंय। चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, कांदा, तीळ, ओवा, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे, तीळ ओवा घातलेला आहे आणि आता हे सर्व मसाले मी जे घेतले आहेत, लाल तिखट, धना जिरा पावडर, हळद, मीठ आणि चाट मसाला, 2 चमचे दही घेते मी आणि हे आधी सर्व तसं मिक्स करून घेते। व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता ह्याच्यात मी धुवून घेतलेली जी मेथी आहे ती न चिरता अशीच टाकते। अशी हाताने अशी जराशी खुडलीत मेथी तरी देखील चालेल। थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं पोळ्या लाटतो ते पोळ्यांना जशी कणिक भिजवतो तसं थोडंसं कडक पीठ भिजवून घ्यायचं आहे। पीठ मळून झालंय, आता ह्याच्यात थोडंसं तेल घालून मी त्याला सॉफ्ट करून घेते। पीठ छान मळून झालेलं आहे। पीठ झाकून ठेवण्यापूर्वी असं थोडंसं तेल आपल्याला लावून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पीठ सुकणार नाही आणि मग त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून 15 मिनिटं ठेवायचं। 15 मिनिटं झाली आहेत, पीठ छान सॉफ्ट झालेलं आहे। आता याचे गोळे करून घेते मी। साध्या पिठामध्ये डीप करते आणि हलक्या हाताने पराठा लाटून घेते। झाकण ठेवते आता मी आणि 2-3 मिनिटांनंतर उलटणार आहे। पराठा लाटून झालाय, थोडासा जाड असला तरी देखील चालेल। तवा ऑलरेडी मी तापत ठेवलाय आणि आता त्याच्यावर पराठा मी टाकते। साइडनी आता त्याच्या आपल्याला तूप सोडायचं आहे। पराठा म्हटला की भरपूर तूप घालायचे, तरच त्या पराठ्याला चव येते। मी या पराठ्यामध्ये कांदा घातलेला आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच कांदा घाला। कांदा घातला की पराठा 1 दिवसच राहू शकतो, पण जर विदाऊट कांद्याचा पराठा केला तर 8 दिवस देखील राहू शकेल आणि हा पराठा तुम्ही प्रवासात जाल तेव्हा तुम्ही कॅरी करू शकाल। 2-3 मिनिटांनंतर मी झाकण उघडते, बघू शकता पराठा आपला छान शिजलेला आहे। आता मी ह्याला प्लेटमध्ये काढते आणि त्याच तव्यावर आता मी दुसरा परोठा टाकते। परत एकदा बाजूने आपल्याला तूप सोडायचं आहे, वरही तूप सोडायचं आहे। जर प्रथमच कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर शेलटकर्स किचन या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। तुम्हाला जर काही नवीन रेसिपीज करून हव्या असतील तर त्या जरूर मला कळवा, मी त्या नक्कीच करून दाखवेन। झाकण आता उलटते मी। बघा पराठा छान शिजलेला दिसतोय।
आता याच्यावर परत एकदा वरून तूप सोडायचं आहे. मेथी जी आहे ती शरीरामध्ये वायू निर्माण करते, म्हणजेच गॅस निर्माण करते. त्याच्यासाठी या पराठ्यामध्ये मी तीळ आणि ओवा घातलेला आहे. ओवा आणि तीळ शरीरामध्ये गरमी निर्माण करतात. त्याच्यासाठी आपण ओवा आणि तीळ घालायचा पराठ्यामध्ये. पराठा रेडी झालेला आहे. मी आता ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद.